महाराष्ट्रात प्रचाराक गेल्ले कडेन प्रमोद सावंताक ठाकरे शैलीत आयकून घेवपाची पाळी। उद्धव ठाकरेन सावंतवाडीचे प्रचार सभेत प्रमोद सावंताचेर फोग काढलो। गोंयूच सारखे सांबाळ म्हूण उद्धव ठाकरेचो सल्लो। थंकी लोक तुमच्याकडे होती, तुमची सुद्धा माणसं होती। पूर्वी कधीतरी तुम्ही एकदा तो मतदारसंघ जिंकला सुद्धा होता आणि तो जिंकण्यासाठी तुम्ही ही बॅग घरामध्ये घेतले, बरं ती घेतली इकडे सुद्धा जी काही गद्दार माणसं उभे राहिले त्यांच्या प्रचारासाठी बाजूच्या राज्याचा मुख्यमंत्री यावा। आता तुझं राज्य सांभाळणार आहे का ते सांभाळ, इकडे कशाला येतो? महाराष्ट्रामध्ये तुझं काय काम आहे? आम्ही आहोत, समर्थ आहोत। माझ्या महाराष्ट्राला बाजूच्या मुख्यमंत्र्यांनी येऊन प्रचार करावा एवढी लाचारी ही माझ्या शिवरायाच्या महाराष्ट्रामध्ये अजून आलेली नाहीये। हा शिवरायाचा महाराष्ट्र समर्थ आहे। स्वतःचं हित, स्वतःचं भाग्य घडवण्याची ताकद, मजबूती, अरे ज्या महाराष्ट्राने संपूर्ण देशाला दिशा दाखवली तिकडे गोव्याचे मुख्यमंत्री होऊन महाराष्ट्रातून दिशा दाखवते गद्दाराची। म्हणजे निदान युतीचा तरी प्रचार करायचा होतास। हाच फरक आहे। जो छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र जो मी म्हणतोय तो आणि गोव्यातल्या अशी सगळी त्या भांडुळं उभी राहिलेली आहे। गोवा सुद्धा वेगळा गोवा आहे, पोर्तुगीजांचे लढणारा गोवा आहे। गोव्याच्या रक्तामध्ये सुद्धा गद्दारी नाही, हरामखोरी नाही, अजिबात नाही। पण ही जी काय भांडुळं तिकडे बसलेली आहे सत्तेची ताकदोट करून। सद्याक प्रमोद सावंताची घरकान आणि गोंय महिला मोर्चाचे अध्यक्ष सुलक्षणा सावंत सावंतवाडी बीजेपी पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजन तेलीचो नेटान प्रचार करता। गेले 4 दिवस मी या मतदारसंघात आहे आणि मतदारसंघात फिरत असताना मी दोडामार्ग तालुका, त्याचबरोबर आज वेंगुर्ला तालुका आणि उद्या सावंतवाडी तालुका अशा प्रकारे माझा दौरा आहे। आणि या दौऱ्यादरम्यान जवळजवळ माझ्या आजच्या छोट्या आणि मोठ्या अशा बऱ्याचशा मीटिंग्स झालेल्या आहेत। पण फिरत असताना मला एक अनुभव आला की सगळ्यांनी यावेळी ठरवलं आहे की आपलं मत हे राजन तेली साहेबांनाच असणार आहे आणि त्याचबरोबर कपाट ह्या चिन्हावर राजन तेली साहेब आहेत। जरी ते अपक्ष उमेदवार असले तरीसुद्धा आपण खंबीरपणे हे सांगू शकतो की ते आपले भाजप पुरस्कृत आपले उमेदवार आहेत। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।